मी प्रकाश कदम रंगारी हाइट्स लालबागमधून बोलत आहे. ड्रीम्स इंटेरियरच्या नरेंद्र लोडबे आणि विनायक सोलदूर या द्वयीने माझ्या फ्लॅटचं काम अत्यंत अप्रतिमरित्या आणि वेळेत केलेलं आहे. त्यांची माझ्या मुलीबरोबर संपर्क साधून रंगसंगती जुळवून आणणं हे त्यांचं विशिष्ट कसब आहे. याबद्दल त्यांना थँक्स द्यावेत तेवढे कमीच आहे. आणि हे काम त्यांनी सगळे कामगार वेळेत लावून, अगदी लादीचं काम असो, वायरचं काम असो, सुतारांचं काम असो, सर्वांना अगदी वेळेत कामाला लावून दिलेल्या 100 दिवसांच्या कालावधीमध्ये त्यांनी पूर्ण केलेलं आहे. याबद्दल त्या दोघांनाही धन्यवाद मी देतो आणि थांबतो. धन्यवाद.